मी इथे आभार व्यक्त करतोय आमचे कार्यात्मक स्पॉन्सर्स आहेत त्यांचा देखील मनपूर्वक आभार व्यक्त करूया। मैदानामध्ये मात्र हा सामना पूर्वी सुरू होण्या पण मी सर्व प्रेक्षकांना एकदा विनंती करतोय जोरदार टाळ्या होऊ द्या या सामन्यासाठी। मेगा फायनलचा तरार स्वर्गीय अनिकेत स्मृतिचषक 2021 हे शानदार पर्व। आता मात्र आपण वळतोय शेवटच्या सामन्याकडे। नागोटे टीमचा फिल्डमन या पण राखीव खेळाडू यायचा आहे। फर्स्ट बॉल यावेळेस मात्र बॉलिंग मार्गवरती येतो गोलंदाज हरेश गावन राईट आर्म ओवर द विकेट समोर आहे नवाज खान। पहिलाच बॉल हरेशचा नवाज साठी इथे उडवलाय बेस्ट वर्सेस बेस्ट असा सामना आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतो। हरेश गावन खऱ्या तर या पंचकृषी मधला सर्वोत्कृष्ट खेळाडू एका बाजूने आणखीन एक चांगला व्यावसायिक खेळाडू नवाज खान स्टॅकिंग एंड कडे बॉल तयार ओवर द विकेट नवाज खान इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न लॉंग ऑन ला दादानी भरवला मा संग्रह माझ्यो क्रिकेटचा स्वर्गीय अनिकेत स्मृती चषक भरलाय 2021चा लल्ला भास्कर यांनी घेतलेली मेहनत तुम्हाला मात्र आता या स्पर्धेमध्ये नक्कीच पाहायला मिळते। ज्या पद्धतीने चांगला प्रतिसाद संपूर्ण प्रेक्षकांनी सर्व खेळाडू दिलाय खऱ्या तर कौतुकास्पद ही कामगिरी संपूर्ण पेन कोलोरा संघाची राहिली आहे। ओवर द विकेट हरेश तयार इथे मात्र खोला टाकला होता बॉल स्वतःच्या फलंदाजीमध्ये पकडण्याचा प्रयत्न शादाब मात्र वेगाने पोहोचला स्टॅकिंग एंडला आणि त्यानंतर मात्र ही सिंगल आली आहे। सिंगलने मात्र एंड बदलला टीमची धावसंख्या लागली धाव फलकावरती बिन बाद 11 धावा। पहिलं सत्र मात्र या ठिकाणी बॅटिंग करण्यासाठी मात्र सज्ज झाला आलिशान नागोटने संघ। मागच्या सामन्यामध्ये 61 धावा जरूर केल्या परंतु त्याला प्रत्युत्तर देत असताना मात्र खूप चांगली बॅटिंग प्रतुल्य आणि गोविंदाने केली होती परंतु एक चुकीचा डिसिजन मात्र त्या संघाला मात्र पराभवाकडे घेऊन गेला। खऱ्या तर प्रतुल्यचा विकेट अतिशय निर्णायक ठरला त्या सामन्यामध्ये ओवर द विकेट इथे देखील बॉल चांगला यावेळेस मात्र फुटबॉकचा अभाव आणि कव्हर्स मधून खेळण्याचा प्रयत्न शादामने जरूर केला परंतु बॅट आणि चेंडूचा संपर्क नाही आहे। यावेळेस मात्र हा डॉट बॉल कमबॅक कशा पद्धतीने करावं याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या ठिकाणी हरेश गावणचे हे दोन चेंडू पहिल्या बॉलमध्ये चौकार दुसऱ्या बॉलमध्ये षटकार तिसऱ्या बॉलमध्ये सिंगल आणि चौथ्या बॉलमध्ये डॉट फेकण्यामध्ये हरेश गावणला यश आलंय। ओवर द विकेट हरेश तयार समोर असेल शादाब एश लागली आहे आणि त्यानंतर मात्र चांगला झेल पकडला थँक्यू। म्युझिक रफेल मैदानाच्या आतमध्ये चालला मुजीबने मात्र मागच्या इनिंग मध्ये देखील शेवटच्या बॉलवरती षटकार लगावला होता आणि त्या 6 धावांच्या फरकानेच मात्र कोपर संघाला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं। पहिल्या सत्रामध्ये जेव्हा विनोद पाटीलनं नवाचा सोडला झेल तो देखील त्या सामन्यामध्ये दोन गोष्टी खूप महत्वाच्या ठरल्या विनोदनं सोडला झेल आणि त्यानंतर मात्र प्रतुल्यचा रनआउट या दोन गोष्टी जर आपण पाहिल्या त्यानंतर मात्र खूप चांगली कामगिरी होती कोपर संघानं। मैदानामध्ये मात्र नवीन फलंदाज लेफ्ट हँड बॅट्समन स्टॅकिंग एंडला आलाय म्युझिक रफेल यावेळेस मात्र स्टॅकिंग एंडला तर एका बाजूने मात्र नवाज खान हरेश गावणनं पहिल्या दोन बॉलवरती जरूर जास्त धावा खर्च केला परंतु पुढच्या तीन चेंडूवरती मात्र कमबॅक केलंय आपल्या टीमसाठी रेड आर्म राऊंड विकेट हरेश तयार म्युझिकसाठी यावेळेसचा बॉल देखील अलॉंग द कार्पेट बंटी खूप वेगानं आला होता बॉल खाली थ्रो देखील चांगला झालाय परंतु सिंगल मात्र या ठिकाणी रोखता आले नाही बंटीला। या सिंगलने मात्र पहिल्या षटकाचा खेळ संपतोय आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर आलिशान नागोटे संघाची धावसंख्या लागली धाव फलकावरती एक गडी बाद 12 धावा। एक गडी बाद 12 धावा पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर स्कोर कधी लागल्या गेल्यात पॉवर प्लेचा षटक इथे समाप्त होतोय। बाय।
पहिल्या षटकाचा खेळ संपला आणि 12 धावा धावपळी लागल्या गेल्या. शेवटचा सामना खऱ्या अर्थाने या स्पर्धेमध्ये एकूण 32 संघाने प्रवेश घेतला. त्या 32 संघांमधून हे दोन संघ मात्र मेगा फायनल मध्ये खेळतील. जो संघ असेल विजेता तो संघ ठरेल या स्पर्धेचा चॅम्पियन आणि एक संघ असेल रनरअप. या दोन संघांमध्ये मात्र कोपर आणि हमरापूर संघाचं भविष्य निर्भर राहील, कारण तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी हा सामना देखील भरपूर महत्वाचा असेल. गणेश पाटील यावेळेस मात्र बॉलिंग करण्यासाठी तयार होतो. सेकंड ओव्हर पहिल्या षटकामध्ये फक्त 12 धाबा खर्च केल्यात. लीलाधर बंटी चांगले खेळाडू या खऱ्या तर या टीम मध्ये आहेत. हरेश गावण सारखा एक आक्रमक खेळाडू तुम्ही पाहताय, एका बाजूने केतनला तुम्ही पाहताय, सुधाकर सारखा एक अनुभवी खेळाडू, एक चांगला परिपक्व संघ मात्र या ठिकाणी तयार केलाय. जितू आई जिरा इलेव्हन जिते संघानं कौतुक करावं लागेल या संघाचे पुरस्कर्ते त्यांचं देखील. त्यांनी मात्र या संघाला इथे खेळण्याची संधी दिली आहे. पहिलाच बॉल असेल या षटकामध्ये गणेश पाटील बॉलिंग मार्गमध्ये राईट आर्म राऊंड विकेट समोर मात्र म्युझिक रुफेल आउटसाइड द ऑफ स्टंप. बंटी येतो झेल खाली आणि बंटीने देखील पकडला झेल. आणखीन एक धक्का बसतो आणि थँक्यू सो मच. या दरम्यान प्रचंड शिवभक्त आदरणीय प्रसिद्ध उद्योजक समीरजी म्हात्रे साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. मी समीरजी म्हात्रे साहेबांना विनंती करतो आपण याबाबत व्यासपीठावरती आणि त्यांच्या समवेत आमचे नरेंद्र भाई या मान्यवरांना मी विनंती करतो आपण या सर्वांनी व्यासपीठावरती आपण काही क्षणातच मात्र शेवटच्या या स्पर्धेच्या शेवटच्या क्षणाकडे वळणार आहोत. खऱ्या तर सह्याद्री प्रतिष्ठानसाठी खूप मोठं योगदान त्यांचं राहिलंय. गडकोट किल्ले संवर्धन समितीसाठी नेहमीच ज्यांचं मोठं पाठबळ राहिलं असे आमचे प्रसिद्ध उद्योजक आदरणीय समीरजी म्हात्रे साहेबांना मी विनंती करतो आपण यायचं व्यासपीठावरती. प्रत्येक युवकांसाठी एक आदर्श असं व्यक्तिमत्व आपण पाहतो या ठिकाणी. समीरजी म्हात्रे साहेब त्यांना विनंती आहे आपण यायचं व्यासपीठावरती. प्रचंड पैसा जरी माणसाकडे असला माणुसकी नावाची चीज असणं हे गरजेचं आहे आणि गडकोट संवर्धनासाठी मात्र स्वतः मेहनत घेताना आम्ही बरेचदा त्यांना पाहिलंय. मी सन्माननीय समीरजी म्हात्रे साहेबांना विनंती करतोय या पण व्यासपीठ आपल्या स्पर्धेच्या निमित्तानं सहर्ष स्वागत आणि या त्यांच्या समवेत आदरणीय. याच दरम्यान आणखीन एक आमचे चांगले व्यक्तिमत्व गटनेते अनिरुद्ध दादा पाटील साहेबांचं या ठिकाणी शुभ आगमन झालंय. मी त्यांना देखील विनंती करतो आपण यावं व्यासपीठावरती. मैदानामध्ये मात्र आणखीन एक चांगला स्ट्रोक लगावलाय नवाज खानच्या बॅटमधून होतो हा दर्जेदार. सह्याद्रीच्या छाताडातून नाद भवानी गर्जे रक्तात वाहती आमच्या काळजात राहती राजे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना या स्पर्धेच्या माध्यमातून मानाचा मुद्रा. इनसाइड आउट या चोवीस धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. आता मात्र गणेश पाटील या गोलंदाबाजावरती थोडासा दबाव आला असेल, कमबॅक करावा लागेल. हरेश गावण आणि सुधाकर म्हात्रे दोन खेळाडू मात्र या नवोदित खेळाडूला मार्गदर्शन करतील आणि त्यानंतर मात्र कमबॅक करणारे चेंडू फेकावे लागतील. यावेळेस मात्र गणेश पाटील या गोलंदाजाला पेन ग्रामीण मधला एक ताकदवर संघ जितवाई जिया इलेव्हन जिते संघ आणि एका बाजूने मात्र अलिशा नागोटणे संघ या दोन संघादरम्यान हा महामुकाबला महासंघर्ष या स्पर्धेतला आपण मैदानाच्या आतमध्ये पाहतोय. चॅम्पियन बनण्यासाठी मात्र दोन्ही संघ या ठिकाणी संघर्ष करतील. विजयासाठी आसुसलेले आहेत दोन्ही संघ, परंतु एका संघाला मात्र या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागेल. राऊंड विकेट गणेश पाटील इथे देखील गुडघा टेकला या स्थिरक्षाच्या मागे मात्र खूप चांगला एफर्ट लावलाय केतनसाठी. या टाया होतात खूप चांगला एफर्ट. जिते संघाचे पाठीराखे मात्र मोठ्या संख्येने आहेत मैदानामध्ये. किमान तीन धावा रोखल्या या चेंडूवरती आपण पाहतोय. केतन म्हात्रे या क्षेत्ररक्षकानं खूप चांगला एफर्ट लावला, सांघिक कामगिरीवरती देखील लक्ष दिलाय, भर दिलाय या ठिकाणी मात्र जिते संघाच्या सर्व खेळाडूंनी. धावसंख्या लागली धावफलकावरती ती म्हणजे दोन गडी बाद 25 धावा षटक क्रमांक दुसरं या ठिकाणी मार्गस्थ असताना बाईकच्या स्वरूपात धाव मिळाली.
बिगिट करत प्रयत्न लॉफ केलाय बॉलला, यावेळेस मात्र बॉल चाललाय लॉन्ग ऑन आणि लॉन्ग ऑफच्या मधून सीमारेषा बाहेर, सहा धाब्यासाठी आणखीन एक चांगला दर्जेदार षटकार। थैंक यू जिशांच्या बॅट मधून मात्र हा षटकार आलाय, तब्बल 31 धावा धावफलकामध्ये लागल्या गेल्यात, धावसंख्येचा मात्र ओघ वाढत चाललाय, भरपूर गतीने मात्र धावांचा पाऊस पडतो मैदानामध्ये। आणखीन एक चांगला स्ट्रोक, परफेक्ट मिडल ऑफ द बॅट, स्वीट साऊंड, त्यानंतर मात्र हा बॅक टू बॅक दुसरा षटकार येतोय जिशांच्या बॅट मधून। थँक यू 25 धावांचं हे षटक मात्र फेकलंय मैदानामध्ये गणेश पाटील। आता मात्र रुपेश वरती भरपूर जबाबदारी असेल या सामन्यामध्ये जितेश संघाकडून, कारण इथून मात्र तुम्हाला एक इकॉनॉमिकल षटक फेकावं लागेल, कारण ज्या पद्धतीने धावगती वाढली आहे 37 धावा धावपती लागल्या गेल्यात। मंचावरती मात्र आमच्या स्पर्धेचे प्रमुख अतिथी आदरणीय अनिरुद्ध दादा पाटील साहेबांचं या ठिकाणी शुभागमन झालं, गटनेते आहेत, खूप चांगले असे व्यक्तिमत्व, जे प्रेक्षक आहेत मी त्यांना वारंवार विनंती करतोय पहिल्या दिवसापासून, परंतु सुज्ञ प्रेक्षक असेल तर थोडे बाजूला वाहतील, मी विनंती करेन जे प्रेक्षक बसलेत एकतर बसा खाली किंवा बाजूला तरी वा, नो इफेक्ट। तर दोन षटकांचा खेळ संपला आणि 37 धावा लागल्या धावफलकावरती, तिसरं षटक पुन्हा एकदा रुपेश म्हात्रे राटम ओवर द विकेट, पहिलाच बॉल नवाजसाठी इनसाइड आउट, यावेळेस मात्र बॅकवर्ड पॉइंटच्या दिशेने मात्र बॉल खेळून काढलाय, शतरक्षक पोहोचतील तोपर्यंत मात्र सिंगल कंप्लीट केली आहे दोन्ही खेळाडूंनी, सिंगलने मात्र एंड बदललाय, मागच्या इनिंग मध्ये मात्र एकट्या नवाजने 50 धावा केल्या होत्या, परंतु या सामन्यामध्ये नवाजला देखील चांगला सहकार्य देतो तो म्हणजे जिशान हा फलंदाज, जिशाननं देखील दोन षटकार लगावलेत आपण पाहिलंय, दोन चेंडूमध्ये 12 धावांचं योगदान आतापर्यंत आपल्या टीमला दिलंय, परंतु या षटकामध्ये संघातील प्रमुख गोलंदाज आजी आठवते आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके यांच्या क्रीडांगणावरती खऱ्या अर्थानं कल्याण मधील एका नामवंत संघाला उपांच्या गटातील संघाला मात्र नमून मात्र या खेळाडून त्या स्पर्धेमध्ये बेस्ट बॉलर हा अवॉर्ड पटकावला होता। ओवर द विकेट रुपेशचा बॉल खोलात टाकला होता, फक्त हलक्या त्यानं ड्राईव्ह केलाय, फक्त सिंगल आली आहे, खूप चांगलं क्रिकेट, सेन्सेबल क्रिकेट, प्रमुख गोलंदाजाबाबतीत मात्र या ठिकाणी सावध पवित्रा घेतला दोन्ही खेळाडूंनी, त्यानंतर मात्र ही सिंगल आली आहे, सिंगलने मात्र संघ पुढे चालला, धावसंख्या लागली धावफलकावरती ती म्हणजे 2 गडी बाद 39 धावा आहेत या ठिकाणी धावफलकावरती, सेकंड थर्ड वर या ठिकाणी मार्गस्थ आहे, ओवर द विकेट बॉल तयार समोर नवाज खान, लोअर फुल टॉस बॉल गुडघ्याचा वापर केला होता, पॅडल स्टिप करण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा तो नो बॉल, यावेळेस मात्र ओव्हर स्टेपिंग, येस ओव्हर स्टेपिंगचा हा नो बॉल झालाय आणि इथे मात्र 1+1 अशा 2 धावा मिळतील त्या म्हणजे आलिशान नागोटे टीमला, आणि एक फ्रीडचा बॉल देखील फेकावा लागेल, खराब चेंडू मात्र, आणि इथे मात्र हा चेंडू देखील निर्णायक फेकावा लागेल, फ्रीडच्या बॉलवरती मात्र जिशानला संधी आली आहे आक्रमण करण्याची, कारण जरी झेल पकडला तरी मात्र फलंदाज सेफ असेल, त्यामुळे मात्र या फ्रीडच्या बॉलमध्ये किती धावा येतील हे देखील पाहावं लागेल। ओवर द विकेट रुपेश म्हात्रे, खोलात टाकलेला बॉल उडवला यावेळेस मात्र मिड विकेटच्या दिशेने, बंटीच्या वरून मात्र बॉल चाललाय सीमारेषा बाहेर, या इनिंग मधला तिसरा षटकार येतोय जिशांच्या बॅट मधून। थँक्यू 47 धावा धावफलकावरती लागल्यात, अर्धशतकाच्या उंबरट्यावरती आलाय आलिशान नागोटने संघ, पुन्हा एकदा बॉल मोठा फटका केलायचा होता बंटीनं, मात्र काय ड्राईव्ह लगावलाय, अतोनात प्रयत्न केलेत, झेल जरी सुटला असता तरी त्याचा एफर्ट भरपूर सुंदर होता, हा जर झेल कॅरी झाला असता तर मात्र या स्पर्धेतला सर्वोत्कृष्ट झेल ठरला असता, अप्रतिम एफर्ट, याच स्पर्धेमध्ये गतवर्षी या खेळाडूला बेस्ट फिल्डर हा अवॉर्ड मिळाला होता बंटी म्हात्रे, खूप चांगली कामगिरी मात्र बंटीने केली आहे, 2 धावा आल्या, 2 धाव्यानिशी मात्र संघ पुढे चाललाय, 49 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या। ओवर द विकेट बॉल तयार रुपेश म्हात्रे,
अकूट टप्प्याचा बॉल पुल करायचा होता, इथे मात्र या बॉल वरती आले सिंगल आणि या सिंगल ने मात्र अर्धशतक देखील पूर्ण झाले। 50 धावा स्कोर कार्ड मध्ये लागले गेले आलिशान नागोटे संघाच्या वतीने। चांगली बॅटिंग झाली आहे, पहिल्या षटकामध्ये 12 धावा, त्यानंतर दुसऱ्या षटकामध्ये गणेश पाटीलला 25 धावा खर्च केल्या, तिसऱ्या षटकामध्ये मात्र आतापर्यंत चांगली कामगिरी करतोय। मैदानामध्ये रुपेश मात्रे हा गोलंदाज समोर आलाय, पुन्हा एकदा नवाज खान, अतिशय चांगलं क्लायमेट, चांगलं ऍटमॉस्फिअर तुम्ही पाहता मैदानाच्या अवतीभोवती, मात्र प्रेक्षक देखील मोठ्या संख्येने वाढलेत। जिथे संघाचे पाठीराखे मात्र खूप मोठ्या संख्येने मात्र सामन्याचा आनंद घेत असताना आमचे सर्व आयोजक तुम्ही पाहताय, या ठिकाणी सर्वांचा पण स्वागत करूया। पुन्हा एकदा चांगला चेंडू, लोअर फुल टॉस, फ्लॅटेड बॉल फेकला आणि त्यानंतर मात्र सिंगल इथे मात्र पूर्ण करत असताना नवाज आणि जिशान हे दोन खेळाडू। तिसऱ्या षटकाचा खेळ संपला आणि तीन षटकाच्या समाप्तीनंतर मात्र टीमची धावसंख्या आली धावफलकावरती 51 धावा। ड्रिंक्स ब्रेक मैदानामध्ये जातील आमचे संतोष मात्रे, पहिल्या दिवसापासून शेवटच्या क्षणापर्यंत मात्र संतोष मात्रे यांनी या देखील प्रचंड मेहनत घेतली, त्यांचं देखील आपण स्वागत करूया। आज जिथे गावचा संघ मैदानामध्ये आहे, सुपर टू मध्ये हे दोन संघ पोहोचलेत आणि इथून मात्र चॅम्पियन बनण्यासाठी दोन संघ या ठिकाणी संघर्ष करतील। सर्व पाहुण्यांना मी विनंती करतोय, सन्माननीय समीरजी मात्रे, त्यानंतर आमचे सर्व आमचे तिथे उपस्थित अतिथी मान्यवरांना विनंती करतो, आपण या व्यासपीठावरती, कारण या सामन्यानंतर आपण लगेच बक्षीस वितरण सोहळ्याकडे वळणार आहोत आणि आपल्या पवित्र शुभ हस्ते मात्र आम्ही हे पारितोषिक वितरण या ठिकाणी करणार आहोत। चांगली स्पर्धा, वर्ष 6वे आणि सालाबाद प्रमाणे दरवर्षी मात्र या स्पर्धेमध्ये समालोचन करण्याची संधी मिळते, त्याबद्दल मी पुन्हा एकदा लल्ला भास्कर आणि खास करून पेन कोलिवाडा संघाचे या ठिकाणी उदयाच्या अंतकरणापासून आभार व्यक्त करीन। आमच्या सोबत गेले 5 दिवस, ज्याने खूप चांगलं कॉन्ट्रीब्युशन दिलंय, आमचे मेन अंपायर अजितजी पुत्रन सर, शैलजी चव्हाण सर, यांचं मी आभार व्यक्त करतोय। त्यानंतर आमचे खऱ्या अर्थानं फॉर्च्युन इव्हेंटची संपूर्ण टीम, अंकित असेल आमचा टेक्निशियन, कॅमेरामन सुमित असेल, यांचं मी इथे आभार व्यक्त करतो। आमचे स्कोरर मित्र तुम्ही पाहताय आणि या ठिकाणी संदीपजी भोईर यांचं इथे आभार व्यक्त करूया। त्यानंतर आमचे रॉकिंग कॉमेंटेटर वाकडी गावचे एक प्रसिद्ध हिंदी समालोचक आणि त्यांचं देखील आज चांगलं कॉन्ट्रीब्युशन, 2 दिवस आम्हाला लाभलं, त्यांचं देखील आपण इथे आभार व्यक्त करूया। कारण शेवटचा क्षण आहे, याचसाठी केला होता अट्टहास की शेवटचा क्षण हा गोड बाबा, आपण पाहतो अंतिम क्षणामध्ये आपण येऊन ठेपलोय। ज्या पद्धतीने या स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन समारंभ सोहळा पाहुण्यांच्या शुभहस्ते संपन्न झाला, अतिशय प्रफुल्लित आणि आनंदाचं वातावरण आपण या क्रीडांगणावरती पाहिलं होतं आणि त्यानंतर आपण एकदा पुन्हा एकदा या शेवटाकडे वळलो आणि तदनंतर मात्र वर्षाची 365 दिवस मात्र या स्पर्धेची आपल्याला आतुरतेने वाट पाहावी लागेल। आणि गतवर्षी जेव्हा ही स्पर्धा तुमच्याला भेटीला येईल तेव्हा मात्र या स्पर्धेसाठी प्लेअर ऑफ द टुर्नामेंट मालिका वीरासाठी टू व्हीलर बाईक देखील ठेवली जाईल आमच्या आयोजकांच्या वतीनं। ओव्हर द विकेट लोअर फुल टॉस बॉल, यावेळी देखील उडवला बॉलला लॉंग ऑफ रिझन कडे। आता मात्र नवाजनं जास्तीत जास्त स्ट्राईक जिशानला कशा रीतीने देता येईल याकडे लक्ष केंद्रित केलंय, कारण या सामन्यामध्ये जिशानची बॅट तळपली आहे, त्यांनी चांगली बॅटिंग केली आहे। एका धाबेने मात्र संघ पुढे चालला, धावसंख्या लागली धावफलकावरती 2 गडी बाद, 52 धावा, 4th षटक प्रगती पथावरती असताना रोहित मात्रे या गोलंदाजाचं 52 धावा आपण पाहतो धावफलकावरती। लॉफ केलाय बॉलला, जिशान नावाचं बादल मात्र मैदानी पुन्हा एकदा गोंगावलं, यावेळेस तो षटकार अलिशान नागोटे टीमसाठी। षटकाराच्या मध्ये मात्र 58 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात, इथे मात्र थोडासा दबाव निर्माण केलाय गोलंदाजाबरोबर जिशान या फलंदाजानं। इथे मात्र हा व्हाईट बॉल पेन कोलिवाडा संघ, अनिकेत 11 पेन कोलिवाडा संघाचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी, लॉकडाऊनच्या काळामध्ये देखील भरपूर चांगलं सामाजिक कार्य मात्र या संघाच्या वतीनं केलं गेलं आणि एक आदर्श घातला सर्व क्रिकेट संघांसोबत। लीलाधर चेंडू खाली, लीलाधरनं देखील इथे खूप चांगली कामगिरी केली आहे, विकेट मिळतोय जिशान जो मैदानामध्ये खेळ त्याला मात्र बाद केलं। आयोजन आहे लाख मुलाचा क्रिकेटच्या या सामन्यांचा, आयोजन आहे लाख मुलाचा क्रिकेटच्या या सामन्यांचा, लल्या वास्कर दादानी भरवला मा संग्रामाची ओ क्रिकेटचा, स्वर्गीय अनिकेत स्मृती चषक भरलाय 2021चा। आठ चेंडू आणि 28 धावांची खेळी साकारली, जिशांसाठी टाळ्या होऊन द्या, खूप चांगली इनिंग मात्र या खेळाडू साकारली आहे आपल्या संघासाठी। नवीन बॅट्समन मात्र रिजवान सय्यद मैदानामध्ये गेलाय, नवाज खान स्ट्रायकिंग एंडला आला, आतापर्यंत टीमची धावसंख्या आहे 59, बॉल तयार, पुन्हा एकदा रोहित मात्रे राईट आर्म ओव्हर द विकेट, समोर मात्र नवाज खान। अकूट टप्प्याचा बॉल, शरीराचा भेद घेणारा चेंडू, रिजवान मात्र स्वतःवरती आत्मविश्वास दाखवतो, स्ट्राईक स्वतःकडे ठेवतोय आणि
इथे मात्र हा डॉट बॉल अखेरच्या स्लॉग ओव्हरच्या षटकामध्ये हे डॉट बॉल थोडासा दबाव निर्माण करतील. नवाज खान आहे स्टॅकिंग एंडला, रिझवान मात्र नॉन स्टॅकिंग एंडला असेल. बॉलिंग मागमध्ये पुन्हा एकदा रोहित मात्रे ओव्हर द विकेट. इथे फटका चांगला होता बॉल हवेमध्ये, लॉन्ग ऑनचा क्षेत्ररक्षक बॉल खाली आलाय. निलेशचा मात्र या ठिकाणी कौतुक करा, त्यांनी मात्र हा झेल पकडलाय. आणखीन एक धक्का बसलाय आलिशान नागो टीमला. थँक यू. आसिम कोरेटकर मैदानाच्या आतमध्ये चाललाय. गोपर संघाविरुद्ध मात्र शेवटच्या षटकामध्ये 10 दाबा रोखल्या होत्या आणि खऱ्या अर्थाने त्या संघाचा त्या सामन्यात तारणहार खेळाडू ठरला होता. कारण 3 षटकामध्ये कोपर संघानं 52 दाबा केल्या होत्या आणि अखेरच्या षटकामध्ये जेव्हा 10 दाबांची गरज होती तेव्हा मात्र या गोलंदाजानं त्या 10 रोखल्या होत्या. 12 बॉल आणि पुन्हा एकदा 27 धाबांची इनिंग साकारे नवाज खान साठी एकदा जोरदार टॅग होत्या. मागच्या सामन्यामध्ये अर्धशतक, त्यानंतर मात्र या 27 धाबा. आता मात्र या षटकातील हा शेवटचा बॉल, फुलरने बॉल ड्राइव केला ऑन साइड, निलेश येतो बॉल खाली, सिंगल तर कंप्लीट करेल, दुसरा धावण्याचा प्रयत्न केला जाईल का. थ्रो चांगला झालाय आणि त्यानंतर मात्र रन आउटच्या स्वरूपात आणखीन एक चांगलं यश मिळतंय. सांघिक कामगिरी मात्र जिथे संघाची उंचावली गेली आहे. पहिलं सत्र इथे संपतोय आणि पहिल्या सत्राच्या समाप्तीनंतर मात्र 60 धावा धाव फलकावधी लागल्या गेल्यात. थँक्यू. स्क्रीन मध्ये तुम्ही पाहता आमचे प्रेक्षक मात्र सामन्याचा आनंद घेत असताना, तर याच दरम्यान आपण अतिथी मंचाकडे बोलतोय. खऱ्या अर्थानं विशेष सन्मान इथे केला जाईल. मी विनंती करतो या स्पर्धेचे मुख्य आयोजक लल्ला भास्कर यांना विनंती करेल. आपण या स्पर्धेच्या निमित्तानं आज आमच्या या स्पर्धेचे प्रमुख अतिथी आदरणीय पेन नगरपालिकेचे गटनेते सन्माननीय अनिरुद्ध दादा पाटील साहेबांचा आपण विशेष सन्मान या व्यासपीठापती करायचा आहे. मी विनंती करतो लल्ला भास्करांना आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी गटनेते अनिरुद्ध दादा पाटील साहेबांचा इथे सन्मान करायचा आहे. मायेची उबदार शॉल, सौंदर्याचं प्रतीक पुष्पगुच्छ आणि या स्पर्धेची गोड आठवण भेट सन्मान चिन्ह देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करावं. खूप चांगलं व्यक्तिमत्व, एकदा जोरदार टाळू द्या आदरणीय अनिरुद्ध दादा पाटील साहेबांसाठी. क्रिकेटवरती त्यांचं प्रचंड प्रेम आहे आणि सातत्याने आम्ही पेन नगरपालिकेच्या मैदानातील प्रत्येक स्पर्धेमध्ये त्यांना आम्ही त्यांची उपस्थिती पाहतोय. आज देखील त्यांचं या ठिकाणी स्वागत केलं जात आहे. पेन नगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि शिवप्रेमी सह्याद्री प्रतिष्ठानचे एक प्रमुख सदस्य आदरणीय समीरजी म्हात्रे साहेबांना विनंती करतोय. आपण देखील याबाबत व्यासपीठावरती आपलं देखील या स्पर्धेच्या निमित्तानं सहर्ष स्वागत. सन्माननीय दत्ता कांबळे साहेब आणि याच दरम्यान आमचे निवृत्ती दादा पाटील साहेबांचं देखील इथे आगमन झालंय. हॅट्रिक नगरसेवक यांना विनंती आहे आपण यायचं आहे व्यासपीठावरती. दत्ता कांबळे सर आणि त्यानंतर समीरजी म्हात्रे, निवृत्ती दादा पाटील या मान्यवरांना मी विनंती करतोय. उद्या मात्र रामवाडीचा राजाचं आगमन होईल आणि खऱ्या अर्थाने एका मोठ्या जल्लोषानं त्या राजाचं देखील स्वागत केलं जाईल रामवाडीच्या नगरीमध्ये. आणि इथे मात्र आदरणीय निवृत्तीदा पाटील समीरजी म्हात्रे यांचं आगमन झालं, दत्ता कांबळे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी त्यांना विनंती करतोय आपण सन्मानपूर्वक आमच्या व्यासपीठावरती स्थान बनवायचं. नरेंद्रभाई पाटील अमरापूर टीमचे लिजन क्रिकेटर, आपण देखील या खरं तर टॉप 4 मध्ये अमरापूर संघ पोहोचलाय आणि त्यांना देखील मी विनंती करतो आपण यायच्या व्यासपीठावरती. सर्वप्रथम आपण वळूया आमच्या अतिथी मंचाकडे. नुकतंच ज्यांचं आगमन झालंय आदरणीय समीरजी म्हात्रे साहेबांचा सन्मान करण्यासाठी मी इथे विनंती करतो. आमच्या स्पर्धेचे मुख्य आयोजक लल्ला भास्कर यांना विनंती आहे आपल्या पवित्र शुभा हस्ते आपण सन्माननीय समीरजी म्हात्रे साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. खऱ्या अर्थानं एक दानशूर असे नेतृत्व आणि त्याचबरोबर गडकोट संवर्धनासाठी त्यांचं विशेष योगदान नेहमीच राहिलं. मी समीरजी म्हात्रे साहेबांच्या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो. जाऊया आपण मेगा फायनलच्या शेवटच्या क्षेत्राकडे, ऐकूया या क्रिकेटचा चित्त थरारक प्रवास. आमच्या रॉकिंग कॉमेंटेटर प्रवीण गायकर यांच्याकडे बोलूया. धन्यवाद रोशन. तर लल्ला भास्कर यांचे मित्र अर्थातच किरण गुरव यांच्या ठिकाणी शुभ आगमन झालं, त्यांना विनंती करतो की आपण यावं व्यासपीठावर. तर बघा पुन्हा एकदा आम्ही तुमच्यापर्यंत सांगतो की ज्या पद्धतीने स्पर्धा साधलेली आपण पाहिली, खूप चांगली स्पर्धा आपण इथे एन्जॉय करता. ज्या पद्धतीनं अनिकेत स्मृतीचषक 11 पेन कोलीवाडा ज्यांच्या माध्यमातून अनिकेत स्मृतीचषक 2021
21 भव्य दिव्य स्पर्धा आपण या ठिकाणी पाहू शकाल। प्रथम बॅटिंग करत असताना 60 धावा कुठल्या त्याने 61 धावांचे टार्गेट आपण या ठिकाणी नक्कीच पाहू शकाल, कारण मागचा सामना काफी हाय वोल्टेज खूप हाय वोल्टेज पाहिलं आपण। तर नक्कीच मॅन ऑफ द सिरीज साठी खऱ्या अर्थाने जी आम्हाला एलईडी कलर टीव्ही स्पॉन्सरशिप केले ते सन्माननीय बाला बोरकर साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालंय, त्यांना देखील विनंती करतो। आणि ज्या ज्या दानशूर दात्यांनी सडल हाताने आम्हाला या स्पर्धेमध्ये मदत केली त्या सर्व दानशूर दात्यांचा आम्ही मनाच्या अंतःकरणातून धन्यवाद देतो। लौटते मुकाबले की तरफ, मेगा फिनाले अनिकेत स्मृति चषक का 2021 का चैंपियन झंडा कौन लहराएगी। लेकिन यहाँ पर आप देख रहे हैं पहले सत्र में खामोश थी बिल्कुल, जीतू आई 11 जिया स्पोर्ट्स 11 जीते टीम। अब शुरुआत होते हुए आगाज होता हुआ पारी को, तीन ट्रिपल बैटल आपके सामने होंगे, तीनों भी है, एक तरफ बंटी है, लीलाधर है और एक तरफ नवाज खान, तीनों की जर्सी और शॉर्ट स्क्वायर लेग के रीजन में एक फील्डर, ये चार जर्सी है ना ये मैन ऑफ द मैच के हीरो पूरे श्रृंखला में। लेकिन लेके चलते हैं मैदान की तरफ, पहली बॉल क्रॉस पैडेड खेलने की कोशिश हो, व्हाट इफेक्ट, एक बार तालियां बजनी चाहिए कल्पेश के लिए, फील्डिंग का स्टैंडर्ड कितना बढ़िया है, ड्राइव लगाकर जॉन्टी रोड्स युवराज सिंह की याद दिलाई, सिंगल बटोरा पहली गेंद के ऊपर लीलाधर ने और सिंगल के साथ मात्र पारी की शुरुआत करती हुई यहां पर जीतू आई 11 जिया स्पोर्ट जीते टीम का खाता खुला एक रनों के साथ। टोटल टारगेट है 61 रनों का, प्रति ओवर की बात करेंगे तो यहां पर 15.25 की औसत से रिक्वायर्ड रन रेट बनाना होगा। पहली गेंद के ऊपर नंबर आए सिंगल और उसके बाद स्ट्राइक गेंद पर बैट्समैन पहुंचते हुए बंटी ने तारीफ के काबिल क्रिकेट खेली है। क्या जिस तरीके से हर्षल गावन को इससे मैदान के ऊपर मैन ऑफ द सीरीज टू व्हीलर बाइक बालगुडू ट्रॉफी में देकर नवाजा गया था, या फिर से एक बार वही बरकरार रखते हुए हर्षल और गुड्डू अपना हर्षल और बंटी अपना दबदबा कायम रख पाएंगे। फुल टॉस गेंद थी, ऑन साइड में खेलने की कोशिश थी लेकिन यहां पर पैरों पर टकराई थी गेंद, जी हां लेग बाइज का इशारा, एक्स्ट्रा स्कातों से बढ़ोतरी होती हुई एक रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है। टोटल एक बगैर विकेट खोए नुकसान के ऊपर 2 रन। जल को बर्फ में बदलने में वक्त लगता है, सूरज को निकलने में वक्त लगता है, किस्मत को तो हम बदल नहीं सकते लेकिन अपने हौसलों की किस्मत बदलने में वक्त जरूर लगता है। यहां पर पहली बारी थी अलीशान 11 नागौर ने टीम की, अब यहां पर यह बारी है जीतू आई 11 जीते टीम की। शॉर्ट पिच बॉल खराब फील्डिंग होती हुई जिसका फायदा मिला, गेंद जाती हुई मिड विकेट से मारे का बाउंड लाइन के बाहर 4 रन। दरम्यान सचिन शिघवन सरांचे या ठिकाणी शुभागमन झालंय, मी सचिन शिघवन सरांना विनंती करतो की आपण यावं व्यासपीठावर, आपल्या स्पर्धेच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो। तो बाउंड्री वेलकम फॉर फ्रॉम द लीलाधर, लीलाधर के बल्ले से ये पहला चौका और 4 रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है टोटल 6 रनों के ऊपर। गेंदबाज राइट आर्म ओवर द विकेट से तैयार, फुल टॉस बॉल लेकिन ये स्लो ओवर थी, मिड ऑन का खिलाड़ी है, खराब क्रिकेट खराब क्रिकेट, कहां थ्रो करना चाहते थे, मौका बन सकता था और जैसे ही बंटी यहां पर पूरी तरीके से सुरक्षित रहे मैदान के अंदर, थ्रो करना चाहते थे विकेट कीपर इन की तरफ जरूर लेकिन शायद कहीं ना कहीं थोड़ी सी दिक्कतें इनके सामने पेश हुई और यहां पर बल्लेबाजों ने एक रन चुरा लिया, एक रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है टोटल आप देख सकते हैं 7 रनों के ऊपर। जीतने के लिए 61 रनों का टारगेट है, जिंदगी बहुत हसीन है, कभी हंसाती है तो कभी रुलाती है लेकिन जो जिंदगी के भीड़ में खुश रहता है जिंदगी उसके आगे सिर झुकाती है। 7 रन स्कोर कार्ड पर बनते हुए पहला बैटिंग पावर पे यहां पर जारी होता हुआ बंटी, जो पिछली गेंद के ऊपर लेग बाइज के तौर पर उन्हें सिंगल मिला था, अब इस बार स्ट्राइक गेंद पर आते हुए रिवर्स का अटेम्प्ट किया है, पॉइंट के ऊपर से खेलने की कोशिश लेकिन फील्डर पीछे दौड़ते हुए उनके पास से दूर, गेंद सीमा पार 4 रन। थैंक यू नवाज खान जिस गेंदबाजी के लिए जाने जाते थे वो गेंदबाजी मात्र नहीं नजर आ रही है क्योंकि पिछले मैच में 20 रनों की मार मिली थी, यहां भी थोड़ी मार मिलती हुई 4 रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है 11 रन बगैर विकेट खोए नुकसान पर। इस बार भी रिवर्स का अटेम्प्ट जरूर किया था लेकिन इस बार मौका नहीं बना, जबरदस्त वापसी होती हुई और इसी के साथ थोड़ी सी नाखुश जरूर है मिड ऑन के फील्डर की ओर से, जिस तरीके से कैच माफ कीजिएगा रनआउट का शिकार मिलना चाहिए था लेकिन खुशकिस्मत रहे खिलाड़ी। ओवर नंबर पहला समाप्त हुआ, पहला ओवर का खेल समाप्त होने के बाद टीम की रन संख्या पहुंचती हुई
बिना कोई विकेट कोई नुकसान के ऊपर 11 रन 18 बॉल। बिल्कुल यहां पर विकेट कोई गिरा नहीं है पहले पावर प्ले में। अब 18 गेंदें बची है और जीत के लिए 50 रनों की दूरी। जो बैटिंग का कारनामा किया था आयंश 11 के ऊपर टीम ने, क्या वही कारनामा इस बार मर्तबा कर पाएगी? चुनौती आई जिंदगी को रोमांचक बनाती है और इसी से आपके जिंदगी का महत्व निर्माण होता है। पंछी कभी अपने बच्चों को भविष्य के लिए घोंसले बनाकर नहीं देती, वो तो बस उन्हें उड़ने की कला सिखाते हैं। यहां वो उड़ान भरनी होगी। 18 बॉल 50 की दूरी, गेंदबाजी में परिवर्तन कल्पेश। इस बार देखिए टप्पा खाने के बाद थोड़ी सी अंदर की तरफ आती हुई गेंद डॉट बॉल की यहां पर समाप्ति होती हुई। लीलाधर जैसे बल्लेबाज को यहां पर बल्लेबाजी में आगाज करना ही होगा क्योंकि दो खिलाड़ी है, दोनों भी मैन ऑफ द मैच विनर खिलाड़ी है। और बिल्कुल ये बैटल आपके सामने है, पहले भी मैन ऑफ द मैच विनर नवाज खान थे, अब कल्पेश आए और दोनों खिलाड़ी आप देख सकते हैं बैटिंग लाइनअप पर लीलाधर और बंटी, जहां से इस टारगेट को चेस करते हुए दोनों खिलाड़ी मैदान के अंदर डटे हुए। शॉट ऑन पुल लाइन के बाहर, सर सचिन रमेश तेंदुलकर पैवेलियन के ऊपर बिगी चरण। थैंक यू डीजे। लाजवाब स्ट्रोक, 6 रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है टोटल 17 रनों के ऊपर। तो बिल्कुल डाय लगा था कल्पेश ने क्योंकि अच्छे बेहतरीन फील्डर है। गेंदबाज तैयार, फिर से एक बार हवा में है, इस बार मिस टाइमिंग स्ट्रोक, मिड ऑफ में फील्डर है 30 के दायरे में। और ये देखिए कैप को फेंका था उन्होंने, कैच को जजमेंट नहीं कर पाए और इसी के साथ जीवन दान मिलता हुआ लीलाधर को। नवाज खान नाखुश होंगे, विकेट कीपर नाखुश होंगे कि ये गलतियां दोबारा ना होने चाहिए और इसी की वजह से यहां पर थोड़ी थोड़ी सी गलतियां होती हुई। दो रन मुकम्मल होंगे, दो रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है टोटल 19 रनों के ऊपर। यू ही नहीं मिलती राही को मंजिल, एक जुनून सा दिल में जगाना होता है। अरे पूछ उस चिड़िया को कैसे आशिया बनाया, बोली भरनी पड़ती है उड़ान बार बार, तिनका तिनका उठाना होता है। एक एक रन, एक एक विकेट, एक एक डॉट बॉल बहुत इंपॉर्टेंट है और ये एक एक कैच बहुत इंपॉर्टेंट है। कैच छूटे, अब जीत की लक्ष्य बात करेंगे। 15 गेंदें बची है, 42 रनों की जरूरत। 1000 से अधिक दर्शक इस मैच को यूट्यूब के जरिए लाइव मैच को एंजॉय कर रहे हैं और हमारे छत्रपति शिवाजी महाराज क्रीड़ा नगरी में उतने ही दर्शक। इस बार भी मौका बनेगा था लेकिन विकेट कीपर के पीछे अच्छी फील्डिंग होती हुई तब तक बल्लेबाजों ने रन चुरा लिया। यहां पर एक और एक रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है 20 रन। अभी भी जीत की बात करेंगे, जीतने के लिए 14 गेंदें बची है, 41 रनों की जरूरत। घनघोर अंधेरा एक तरफ, छोटे से दीपक की रोशनी एक तरफ, मुश्किलें कितनी भी हो दीपक की तरह डटे रहो, सफलता तुम्हारे कदम चूमेगी। आखिरकार वो कामयाबी किसको मिलेगी? अभी तक तो गेंदबाज कल्पेश काफी अच्छी गेंदबाजी करते हुए, हालांकि एक छक्का जरूर खाया इन्होंने मात्र अपने टीम के 9 रन खर्च करते हुए। शॉर्ट पिच लाइन की गेंद हवा में है, फील्डर विकेट कीपर दौड़ते हुए तेजी के साथ, कमाल की फील्डिंग, बढ़िया कैच लेते हुए और इसी के साथ पहला करारा छटका मिलता हुआ जीत हुआ 11। जिया स्पोर्ट जीते टीम को। तो बिल्कुल यहां पर बंटी के पारी का अंत होता हुआ, अब जीत का समीकरण बदलता हुआ। आखिर की गेंदें बची है 13 और जीतने के लिए 41 रनों की जरूरत है। मुश्किलों से भाग जाना आसान होता है, हर पहलू जिंदगी का इम्तिहान होता है। डरने वालों को मिलता नहीं कुछ जिंदगी में, बस लड़ने वालों के कदमों में जहान होता है। कौन सी टीम फाइट करेगी आखिर के क्षणों में, यानी कि स्मृति चषक का, ट्रॉफी का हकदार कौन होगा, चैंपियन कौन होगा? क्योंकि जिस तरीके से क्रिकेट दोनों टीमों के बीच में खेली जा रही है अभी तक 50-50 मुकाबला बैलेंस है। बची हुई गेंदें हैं टोटल 13, 41 रनों की जरूरत। लीलाधर तैयार खेलने के लिए, हाफ रैकर की बॉल ऑन साइड में पिक किया, मिड विकेट में वहां पर फील्डर मौजूद है, उठाएंगे फील्ड करेंगे। तब तक एक रन मुकम्मल, एक के साथ यहां पर दो ओवर का खेल समाप्त हो चुका है। टीम की रन संख्या पहुंचती हुई 21, अब 12 बॉल 40 रनों की जरूरत।
12 गेंदे बची है, 40 रनों की जरूरत प्रति ओवर की बात करेंगे, 20 रन चाहिए इस ओवर में मैच को जीतने के लिए। छत्रपति शिवाजी महाराजांचा काही लोकांना वाटत होते की महाराजांचा फोटो 1000 व 2000 नोटेवर हवे होते, परंतु एक कवी कवितेतून काय म्हणतो पहा, नको शिवराय नोटेवर, नको शिवराय नोटेवर, विकला जाईल तो वाटेवर, आहेत समाजात काही दरिंदे, नाहीत ते कुठलेच परिंदे, घेऊन जातील शिवराय दारूच्या अड्ड्यावर, लावतील त्यालाही सट्ट्यावर, म्हणतील शिवराय घ्या आणि दारू द्या, होतील ते पिऊन तराट, माजवतील कल्लोल घरात, नाचणारीवर जाईल पैसा उदलला, नाचता नाचता तोही जाईल तुडवला, फोफावला आहे भ्रष्टाचार, नाही उरलेला शिष्टाचार, भाटाच्या ताटी जाईल थोपवला, गणिकांच्या हाती जाईल शिवराय विकला, खाटिकाच्या दुकानात जातील घेऊन त्याला, मंदिरात येतील देवासमोर ठेवून त्याला, अहो नाही विकणाऱ्यांमधला तो, नाही मांडायचा आम्हाला त्याचा शो, फाटून जाईल हृदय आमचं, नाही ऐकणार आम्ही तुमचं, राहू द्या तुमचाच गांधीच नोटेवर, शिवराय आमचे शोभतात हृदयाच्या सिंहासनावर, जर विचार पडले तर नक्कीच तुम्ही या करा, एक आदर्श बालगा छत्रपती शिवराज महाराजांचा आणि तीच वागणूक सातत्याने आपल्या मनाशी बालगून आपल्या महाराष्ट्राचा अभिमान वाढवा। तो बिल्कुल चलते मुकाबले की तरफ, 12 बॉल इम्पॉर्टेंट होंगी और जहां पर जीतने के लिए 40 रनों की जरूरत, अभी भी दोनों टीमें एक दूसरे के सामने पाल वार पलटवार कर रही है, लेकिन जीत किसके पक्ष में होगी। इस बार आउटसाइड एज लगा है, विकेट कीपर के दस्तानों में गेंद और इसी के साथ बल्लेबाज के पारी का अंत होता हुआ दूसरा विकेट गिरता हुआ, लीलाधर बैक टू द पेविलियन। तो मुजीब के द्वारा बेहतरीन कैच और इसी के साथ बल्लेबाज के पारी का अंत होता हुआ बिग विकेट और इसी के साथ लीलाधर के पारी का अंत, जिस लीलाधर ने पूरी श्रृंखला में काफी कमाल का, रिजवान ने कैच लिया, बेहतरीन फील्डिंग की। और आखिरकार गेंदबाजी की बात करेंगे, मुजीब गेंदबाजी के मार्ग पर आते हुए, क्योंकि मुजीब ने काफी प्रभावित किया पिछले मुकाबले में, काफी शानदार गेंदबाजी की थी और उसी गेंदबाजी के बदौलत इस मुकाबले में अपनी बहुत अच्छी क्रिकेट खेली थी और क्या आयंस इलेवन को पर टीम को परास्त किया था। न्यू बैट्समैन आते हुए आप देख सकते हैं नीलेश पाटिल बल्लेबाजी के मार्ग पर आते हुए, आज तेरे ये वक्त का इशारा है, देखता ये जहां सारा है फिर भी तुझे रास्ते की तलाश है, आज फिर तुझे मंजिल ने पुकारा है। पहली गेंद के ऊपर मुजीब ने यहां पर विकेट निकाल कर दी। एक बार मुजीबुर रहमान आप देख सकते हैं जिस तरीके से अफगानिस्तान के गेंदबाज है, बिल्कुल उसी तरह की गेंदबाजी यहां पर करते हुए। लेफ्ट आर्म राउंड द विकेट से फुल टॉस बॉल थी, ऑन साइड में डीप में वहां पर फील्डर मौजूद है, तब तक एक रन यहां पर पूरा होता हुआ, एक रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है, टोटल आप देख सकते हैं 22 रनों के ऊपर, जीत के लिए लक्ष्य है 10 गेंदों का खेल बचा है और यहां पर 39 रनों की जरूरत है, अब नहीं तो कब नहीं, क्योंकि लड़ेंगे तो निश्चित तौर पर पूरी शान और शौकत से। और यहां पर कोशिश करते हुए यार डालने की कोशिश, परफेक्ट यॉर्कर गिरी थी और बिल्कुल यहां पर फील्डर है वहां पर वाइडिस लॉन्ग ऑन के रीजन में, एक रन तब तक पूरा होता हुआ, एक रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है टोटल 2 विकेट के नुकसान के ऊपर, 23 रनों के ऊपर, रन और गेंदों के बीच में फासला 9 गेंदे, 38 रनों की दूरी, एक भी छक्का नहीं निकल पा रही है, मुकाबला थोड़ा सा दूर नजर आता हुआ। इस बार अलोंग द कार्पेट यहां पर गेंद को खेला है, फिर से एक बार वाइडिस लॉन्ग ऑन के रीजन में और बिल्कुल यहां पर तब तक बल्लेबाजों ने एक रन पूरा करते हुए एक की मदद से बढ़ता हुआ स्कोर है टोटल। इस ओवर की बात करेंगे, फिर से एक बार मुजीब ने मैच विनिंग वाला ओवर मैं कहूंगा, क्योंकि ये ओवर में रन रोके हैं तो आखिरी ओवर में बहुत बड़ी मुश्किलें होगी बैटिंग करने वाली टीम, जीतुआ 11 जिया स्पोर्ट जीते टीम को। परफेक्ट ऑफ द मिडल, सिक्स साउंड ऑफ द बैट, गेंद जाते हुए अंपायर का इशारा आएगा, सीमा रेखा बाउंड लाइन के बाहर एक संजीवनी प्रदान करने वाला 6 रन और 6 रनों की मदद से यहां पर टीम की रन संख्या बनती हुई 30 रनों के ऊपर। अब जीत का समीकरण बदलता हुआ, आने वाली गेंदे होंगी टोटल 7 और 31 रनों की जरूरत, सोचो इस गेंद के ऊपर अगर नंबर आएगा 6 तो मुकाबले में बनी रहेगी जिया स्पोर्ट जीतुआ 11 जीते टीम। खुद को कभी महसूस कर लिया करे, कुछ रौनकें खुद से भी होती है, इंसान परेशानी की सिर्फ 2 ही वजह होती है, वो तकदीर से ज्यादा चाहते हैं। इस बार लॉन्ग लेग के रीजन में खेला हुआ स्ट्रोक, फील्डर पहुंच से दूर, गेंद जाती हुई सीमा पार, अंपायर का इशारा, 4 रन और इसी 4 रनों के मदद से ओवर नंबर 3 हुआ कंप्लीट। 3 ओवर का खेल समाप्त हो चुका है और 3 ओवर का खेल समाप्त होने के बाद जीतुआ 11 जीते स्पोर्ट्स टीम की रन संख्या है 34, आने वाली गेंदे होंगी 6 और 27 रनों की जरूरत है। हमारे दर्शक माए बाप देख सकते हैं जिनका बिना ये टूर्नामेंट अधूरी होती रेशन, पिछले 2 दिनों से हम कॉमेंट्री कर रहे, दर्शकों की तादाद कितनी अच्छी यहां पर नजर आती हुई, और हमारे पनवेल विभाग में इतने बड़े बड़े टूर्नामेंट होते रोशन, लेकिन इतनी दर्शकों की तादाद कभी देखी नहीं है। उन तमाम प्रेक्षक माए बाप का हम तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं।
जो आप आए चार चांद लगाते हुए टूर्नामेंट है लल्ला भास्कर की, अनिकेत इलेवन स्मृति जशक पेन कोलीवाड़ा की। ये टूर्नामेंट आप देख सकते हैं कितनी बड़ी टूर्नामेंट होती हुई। इस दरमियान राजा मात्रे साहब नगर सेवक यांचे देखील या ठिकाणी शुभागमन झाले। त्यांचेही मनापासून धन्यवाद, त्यांना देखील विनंती करतो की आपण व्यासपीठावर यावा। छह गेंदे बची है, 27 रनों की दूरी, क्या जीत यहां पर पक्ष में लाकर खड़ा करेगी। तर नगर सेविका अपन पेन कोलीवाड़ा पाहू शकाल देवता साकुस्कर मैडम यांचे या ठिकाणी आगमन झाले, लेकिन स्वागत किया सर। छेरन आणि पेन पोलीस स्टेशनचे सन्माननीय पिंपले साहेब यांचे देखील या ठिकाणी शुभागमन झालंय। त्यांचंही या स्पर्धेच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करतो। तमाम आलेल्या मान्यवरांचं पुन्हा एकदा अनेक स्मृती चषक 2021 या मानाच्या स्पर्धेमध्ये तुमचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो। काय जबरदस्त इथे क्रिकेट चालू आहे, त्या क्रिकेटमध्ये आपल्या मान्यवरांची इथे उपस्थिती नक्कीच पाहू शकाल। तो 6 रनों की मदद से बढ़ता हुआ स्कोर है, टोटल आप देख सकते हैं 39 रनों के ऊपर। जीतने के लिए 5 बॉल 21 रनों की जरूरत है। मुकाबला अभी भी बैलेंस है, जीतवाई 11 जीते टीम के पक्ष में। हाफ रैकेट बॉल के ऊपर अब जीतने के लिए 4 गेंदे बची है, 15 रनों की जरूरत। रोशन कल भी हमने कहा था और आज भी कह रहे हैं कि दोस्तों वेस्ट इंडीज टीम के लिए आईसीसी वर्ल्ड कप 2020 खेलने के लिए पैसे नहीं थे, वो पैसे भारतीय क्रिकेट बोर्ड ने पे किए और उसी पैसों की कीमत रखते हुए वेस्ट इंडीज टीम ने श्रीलंका टीम को हराकर वो आईसीसी 2020 वर्ल्ड कप जीता। और उसके बाद गाना बजने लगा डीजे ब्रावो का, चैंपियन इज द चैंपियन, वेस्ट इंडीज द चैंपियन। क्योंकि जिंदगी का रास्ता इतना आसान नहीं होता, बिना संघर्ष किए कोई मान नहीं होता। अरे जब तक ना पड़े हथौड़े के घाव तब तक पत्थर भी भगवान नहीं होता। ये करना होगा इस संघर्ष में, मुकाबले में 4 गेंदे बची है, 15 रनों की जरूरत। कभी बारी अलीशा 11 नागोट ने टीम की तरफ, तो कभी बाजी यहां पर जीतवाई 11 जीती टीम की तरफ। आज तुझ पर हंस रहे हैं जो, वही लोग कल तेरा गुणगान करेंगे। कर दिखा दे कोई कमाल तो तुझ पर सब अभिमान करेंगे। भाग्य के दरवाजे पर सर पीटने से बेहतर है कर्मों के तूफान पैदा करे, क्योंकि दरवाजे अपने आप खुल जाएंगे। हैट्रिक के तगार पर है छक्कों की, यहाँ पर असीम क्रिकेटर के ऊपर प्रहार किए जा रहा है। 4 बॉल 15 रनों की दूरी, क्या फाइट चल रही है। नवाज खान उसके बाद कल्पेश मुजीब, तीनों गेंदबाजों ने सटीक गेंदबाजी की थी। अनसाइड में एक समय सांस रुकी थी दर्शकों की, फील्डर वहां पर मौजूद है, चलिए अपना काम तो तमाम किया। अब 3 गेंदे बची है, 3 गेंदों में रन चाहिए, टोटल 14 रनों की जरूरत। 2 बड़े छक्के कंपलसरी अब यहां पर देखने होंगे और 1-2 रन बनाने भी जरूरी होंगे। पानी में गिरने से किसी की मृत्यु नहीं होती, मृत्यु तभी होती है जब उसे तैरना नहीं आता। परिस्थितियां कभी समस्या नहीं बनती, समस्या तभी बनती है जब उनसे निपट नहीं आता। जब सोच में मोच आती है तो हर रिश्ते में खरोच आती है। सारी दुनिया कहती है हार मान लो, लेकिन दिल धीरे से कहता है तो एक बार कोशिश तो कर, जरूर कर सकता है, क्योंकि कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। आखिरी 3 बॉल 14 रनों की जरूरत, 1 छक्का मैच में पासा पलट देगी। यहां पर जीतवाई 11 जीते टीम की। ओवर द विकेट से हाफ रैकेट बॉल नजर आएगा, क्या सुपर ओवर में दर्शक देखना चाहते इस मुकाबले को। शॉर्ट पिच लाइन की बॉल थी, इस गेंद को लॉन्ग लेग के ऊपर से क्लियर करना चाहते रोशन, लेकिन बल्ले और गेंद का ठीक से संपर्क नहीं मोला, तो बिल्कुल अब 2 गेंदे बची है। जीतने के लिए 13 रनों की जरूरत। यू जमीन पर बैठकर क्यों आसमान को देखता है, अरे पंखों को खोल, उड़ जमाना तेरी सिर्फ उड़ान देखती है। क्योंकि हमारे साथी स्कोर आप देख सकते हैं कि बचपन में हम एक खेल खेला करते थे, बचपन में खेल खेला करते थे, याद है माँ सिखाती थी अपने को कि बेटा चिड़िया उड़, पंछी उड़, गाय उड़। अब क्या ये छक्के उड़ा देंगे इस मैदान के ऊपर जहाँ छक्कों की तलाश है। 2 गेंदे 13 रनों की जरूरत, दिल की धड़कने तेज होती हुई। सेल्फ कॉन्फिडेंस और हार्डवर्क से ही आप हमेशा सफलता प्राप्त कर सकते हैं। यहाँ पर हवा में गेंद, फील्डर अफलातून एफर्ट्स, एक बार तालियां हो जाए बस, पानी लेकर जाइए मैदान के अंदर, क्या कमाल का एफर्ट। अरे तालियों की गूंज होनी चाहिए इस खिलाड़ी के लिए, कितना 100% परफॉर्मेंस अपने टीम के लिए दिया।
क्या जबरदस्त फील्डिंग, लेकिन रन मात्र मिलेगा इस गेम के ऊपर सिर्फ और सिर्फ एक। जबरदस्त क्रिकेट यहां पर देखने को मिली और इसी के साथ मुकाबला बिल्कुल खुला हुआ। अलीशान इलेवन नागौर ने टीम के लिए एक बॉल 12 रनों की जरूरत है मैच को जीतने के लिए। कौन होगा मैन ऑफ द सीरीज का दावेदार, बेस्ट बैट्समैन, बेस्ट बॉलर, बेस्ट फील्डर ऑफ द टूर्नामेंट, ये सभी सवाल आपको ये एक गेम के बाद पता चलेगा। जूनियर ऑलराउंडर के तगार पर आज हमने देखा जिस तरीके से रोशन नवाज खान ने क्रिकेट खेली है, काफी तारीफ के काबिल। बहुत सारा क्रिकेट अभी तक खेलना है दोस्तों, संभल कर क्रिकेट खेलिए क्योंकि अभी भी उम्र ढली नहीं है। आजकल 40 प्लस के क्रिकेट भी अच्छे देखने को मिलते हैं, तो थोड़ा सा रिस्क उठाते जरूर हो। चलिए अच्छी बात है कि इस विकेट के ऊपर पूरी तरह से ग्रास है, तकलीफें नहीं हो रही है खिलाड़ियों को और इसीलिए वजह से सुरक्षित रहेंगे, तो अच्छी बात होगी अगले टूर्नामेंट के लिए क्योंकि अच्छा खेल दिखाया पूरे इस टूर्नामेंट में, खास करके अलीशा इलेवन नागौर ने टीम ने, और उससे भी अच्छा क्रिकेट दिखाया जिया स्पोर्ट्स जीतवाई इलेवन जीते टीम ने। देखिए आप जिस तरीके से रिव्यू देख सकते हैं, जो फील्डिंग हुई है वहां पर काफी कमाल की फील्डिंग हुई थी, आप अपने स्क्रीन पर देख सकते हैं। क्रॉस बैटर खेलने की कोशिश की थी, हवा में थी काफी देर तक, लेकिन ये जो डाइव है ना मेरे बॉस, बिल्कुल बिल्कुल कमाल की याद दिलाई हिंदुस्तान के युवराज सिंह, मोहम्मद कैफ, इंग्लैंड के पॉल कॉलिंगवुड, इनकी याद दिलाई जॉन्टी रोज इस तरीके की फील्डिंग करते हैं। कितना डाइव लगाया था, चीते की दाढ़ लगाते हुए छलांग लगाई थी और मेरे ख्याल से आखिरकार देखिए पूरी तरीके से शरीर को झोंक दिया था इस खिलाड़ी ने और बेटर ऐसा लग रहा है अंतरराष्ट्रीय की क्रिकेट यहाँ पर खेल रहे हैं। प्रेक्षक भी विनंती करते प्लीज, आम्मी आम प्रेक्षक विनंती करते, तुम्हें मैदान बाहर जागे पर 12 खेलाड़ू सबसूट पाठू या तर 12 खेळाडू अपन जा मैदानात, शेवटचा एक बॉल असेल आणि 12 धावांची गरज असेल, जास्त जर दुखावला असेल तर आपण त्याला घेऊन जा कारण क्रिकेट अजून भरपूर आहे आपल्याकडे, परंतु फिटनेस कडे लक्ष देणे खूप गरजेचं असेल याची नोंद घ्या। चला प्रेक्षकांना विनंती करतो आपण मैदानाच्या बाहेर जा, शेवटचा एक चेंडू आणि फक्त 12 धावांची गरज असेल। बिलकुल बिलकुल चमत्कारी होगा जो इस मॅच को बचा सकती है, अगर चमत्कार के बिना नमस्कार नहीं, लेकिन देखेंगे कोई ऐसी गेंद होगी मैजिक जो यहां पर इस मैच का काटा पलट सके। तो चलिए मैच स्टार्ट करिए, एक बॉल 12 की जरूरत है और शायद एक खिलाड़ी शॉट की वजह से खेलेगी। तो बिल्कुल एक रनों की जरूरत है इस मुकाबले को जीतने के लिए, आखिरी बॉल एक गेंद दूर होगी और चैंपियन बनने के लिए मात्र सिर्फ एक गेंद की तलाश है। एक बॉल 12 रनों की जरूरत, गेंदबाज यहां पर तैयार होते हुए, चलिए यहां पर उड़ाया लॉन्ग ऑन के ऊपर से गेंद वन बाउंस ही मारे का बाउंड्री लाइन के बाहर और अनिकेत स्मृति जोशी 2021 की चैंपियन बनी अलीशा इलेवन नागौर की टीम, हार्दिक हार्दिक अभिनंदन, वेल प्लेड बॉयज, कांग्रेचुलेशंस। तर प्रसाद वास्कर उर्फ लल्ला या स्पर्धेच्या आमच्या आयोजक त्यांना विनंती करतो की आपण यावं जरा व्यासपीठावर, नक्कीच खूप चांगली स्पर्धा आपण या ठिकाणी पाहिलीत आणि या स्पर्धेचा एकूण 32 संघ या स्पर्धेमध्ये आपण पाहिलीत आणि 32 संघांमधून 4 संघ सुपर फोर मध्ये आपण पाहिलेत। आयंश इलेवन कोपर, अलीशा इलेवन नागोटने, जितवा इलेवन चिते आणि हमरापूर असे 4 संघ या स्पर्धेमध्ये पाहिलेत, परंतु या 32 संघांमधून जो अनिकेत स्मृती चषकाचा मानकरी ठरलाय खऱ्या अर्थाने आपण पाहू शकाल, नक्कीच अलीशा इलेवन नागोंडे क्रिकेट संघ, त्याच्यानंतर सेकंड रनरअप ठरलाय जिया स्पोर्ट जितवाई इलेवन जिते, तृतीय क्रमांकाचा विनर ठरलाय या स्पर्धेमध्ये आयंश इलेवन कोपर क्रिकेट संघ आणि चतुर्थ क्रमांकाचा विजेता ठरला या स्पर्धेमध्ये आपण हमरापूर क्रिकेट संघ। तर इथे मान्यवरांना सन्मानित केलं जाईल, मेहमान भगवान के समान होता है और हर मेहमानों का स्वागत करना हमारे आयोजक का हमेशा परम कर्तव्य जाना जाता है। तर मान्यवरांना इथे सन्मानित करू या स्पर्धेमध्ये खऱ्या अर्थाने या स्पर्धेचे आयोजक लल्ला वास्कर आमच्यापर्यंत माहिती पोहोचवतीलच। तर नक्कीच इथे मान्यवरांना सन्मानित केलं जाईल, एक उदंत कल्पना मनाशी बालगुन ज्यांनी राजकीय कारकिर्दीची सुरुवात निष्ठावंतपणे केली आणि त्यांना पेन नगर परिषदेचे नगरसेविका म्हणून होण्याचं सौभाग्य लाभलं,
त्या पेन नगरपालिकेच्या नगरसेविका सौभाग्यवती देवताताई साकोस्कर यांना सन्मानित करण्यासाठी मी इथे या स्पर्धेचे आमचे मुख्य आयोजक लल्ला भास्कर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पेन नगरपालिकेच्या नगरसेविका सौभाग्यवती देवकाताई साकोस्कर यांना या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित केलं जाईल. मायेची उबदार शाल त्यांना देऊन या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित केलं जाईल. त्याच्यानंतर या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांना या स्पर्धेच्या वतीनं इथे सन्मानित केलं जाईल. तर थँक्यू मान्यवरांचे खूप खूप आभार. खूप चांगलं मोलाचं सहकार्य आपण या स्पर्धेमध्ये मान्यवरांच्या वतीनं पाहिलं. त्याच्यानंतर आपण पाहू शकाल तर पेन पोलीस स्टेशनचे आदरणीय पिंपळे साहेब यांचं देखील या ठिकाणी शुभागमन झालंय. सातत्याने लोकांच्या जनतेच्या सेवेसाठी तत्पर अहोरात्र झटणारे आणि जागतं पेट्रोलियम सातत्याने भरणारे पिंपळे साहेब पेन पोलीस स्टेशनचे आदरणीय पिंपळे साहेबांना देखील या स्पर्धेच्या वतीनं इथे सन्मानित केलं जाईल. लल्ला भास्कर यांचे शुभ हस्ते मायेची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना देखील या स्पर्धेच्या वतीनं इथे सन्मानित केलं जाईल. त्याच्यानंतर तर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स आदरणीय सचिन शिगवण साहेब यांना देखील या स्पर्धेच्या वतीनं इथे सन्मानित केलं जाईल. मी पुन्हा एकदा लल्ला भास्कर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते इथे सन्माननीय सचिन शिगवण साहेब उद्योजक यांना या स्पर्धेच्या वतीनं मायेची उबदार शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना देखील या स्पर्धेच्या वतीनं सन्मानित केलं जाईल. त्याच्यानंतर आपण व्यासपीठावर पाहू शकाल. तर नक्कीच तमाम मान्यवरांचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. आपण आलात या स्पर्धेमध्ये आणि या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थिती दाखवली त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अनिकेत 11 पेन कोलीवाडा संघाच्या वतीनं तुमचं आम्ही मनापासून स्वागत करतो. तर आमचे दोन्ही ऑफिशियल स्पॉन्सर बघा, अजित पुत्रन सर मुंबई यांना देखील विनंती करतो की आपण समोर यावं, आपल्याला देखील या स्पर्धेच्या वतीनं इथे सन्मानित केलं जाईल. तर मी लल्ला भास्कर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते अजित पुत्रन सरांना या स्पर्धेच्या वतीनं इथे सन्मानित करण्यात यावं. मायेची उबदार शाल, खूप चांगली पंचांची कामगिरी, न्यायदेवता म्हणून ते सातत्याने आज 5 दिवस सातत्याने स्पर्धेमध्ये पंचांची भूमिका निभावतायत. आणि त्यांच्यानंतर शैलेश चव्हाण सर उरण यांना देखील विनंती करतो की आपण देखील समोर यावं. तर शैलेश चव्हाण सरला देखील या स्पर्धेच्या वतीने इथे सन्मानित केलं जाईल. त्याच्यानंतर आपण आमचे 5 दिवस ज्यांनी गुणलेखकाची भूमिका निभावली ते संदीप भोईर अर्थातच याच पेन विभागातील नामवंत स्कोरर, तर संदीप सरांना देखील या स्पर्धेच्या वतीने इथे सन्मानित केलं जाईल. सर यावं आपण देखील. या स्पर्धेचे मुख्य आयोजक लल्ला भास्कर यांचे शुभ हस्ते इथे त्यांना देखील सन्मानित करण्यात जाईल. त्याच्यानंतर आणि खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं प्रेक्षकांपर्यंत ही स्पर्धा घर बसल्या लाईव्ह आपल्यापर्यंत पोहोचवली ते फॉर्च्युन इव्हेंट लाईव्हचे सर्वे सर्वा राजेंद्र दादा आणि त्यांची पूर्ण टीम त्यांना देखील विनंती करतो की आपण समोर यावं, आपल्याला देखील या स्पर्धेच्या वतीने इथे सन्मानित केलं जाईल. आणि दिवसभर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा नगरी नगर परिषद पेनच्या मैदानावर ज्यांनी डीजे मास्टरची भूमिका निभावली आणि सातत्याने छत्रपती शिवाजी महाराजांची सुमधुर संगीत आपल्यापर्यंत पोहोचवली, तर डीजे गुड्ड्या यांना देखील विनंती करतो आपण देखील यावं. डीजे गुड्ड्या प्लीज. तर डीजे गुड्डे यांना देखील या स्पर्धेच्या वतीने इथे सन्मानित केलं जाईल. त्याच्यानंतर इथे खूप चांगली 5 दिवस ज्याने स्पर्धेला एक मोलाचं सहकार्य दिलं आणि खास करून अनिकेत स्वर्गीय अनिकेत याचे परम मित्र डीजे गुड्ड्या यांचं इथे स्वागत होत आहे. तर त्याच्यानंतर 5 दिवस ज्याने स्पर्धेला खूप चांगली मेहनत दिली, एक चांगली कॉमेंट्री आपण ज्यांची आयली ते कर्णाला विभागातील एक जबरदस्त समालोचक या ठिकाणी रोशन पाटीसाठी एकदा जोरदार आला. मित्रांनो 4 दिवस या स्पर्धेला खूप चांगलं योगदान दिलं, त्यांचंही या स्पर्धेच्या वतीनं आम्ही सहर्ष स्वागत करतो. त्यांना सन्मानित केलं जाईल इथे या स्पर्धेच्या वतीनं. आणि बघा क्रिस गेल मिस्टर युनिव्हर्सल बॉस आणि 5 दिवस ज्याने रखरखत्या उन्हामध्ये खेळाडूंपर्यंत पाण्याची जी मुभा पोहोचवली, पाण्या पोहोचवला, एकदा जोरदार आला संतोष साडी, संतोष मामा मात्रे चीयर्स मास्टर डान्सिंग आणि त्यांना पद घोषित करूया. आपण पेन विभागीय शांतते संघटनेचे अध्यक्ष पद आज त्यांना देऊन टाकूया. आणि त्यानंतर मात्र आज ज्यांचा आवाज तुम्हाला इथे ऐकायला मिळाला असे आमचे पनवेल विभागाने संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये यांचा समोर जो आपण सध्या ऐकतो आमचे रॉकिंग कॉमेंटेटर आणि शिवभक्त प्रवीण गायकर यांचा इथे आपण सन्मान करायचा. एक प्रसिद्ध हिंदी समालोचक मी लल्ला भास्कर यांना विनंती करतो या आपल्या शुभ हस्ते मात्र आमचे
रॉकिंग कॉमेंटर प्रवीण गायकर सन्मान करता। जर प्रवीणचं तुम्हाला समालोचन आवडलं तर एकदा जोरदार टाळ्या होत्या प्रवीण गायकर साठी। जबरदस्त समालोचक आहेत वाकडी गावचे प्रवीण गायकर यांचा इथे सन्मान केला जातोय। त्यानंतर आदरणीय हर्षल पितळे साहेबांचा इथे सन्मान केला जाईल। मी विनंती करतो आमच्या आयोजक लल्ला भास्करना आदरणीय हर्षलजी पितळे साहेबांचा पण इथे सन्मान करायचा। 5 दिवस ही स्पर्धा आणि प्रत्येक पाहुण्यांचा इथे सन्मान केला जातोय। लल्ला भास्कर आणि टीम यांच्या सोबत संपूर्ण शिलेदारांच्या वतीनं खास करून अनिकेत याच्या स्मृतीस उजाळा देण्यासाठी मात्र या स्पर्धेचं आयोजन 6वं वर्ष आणि ही स्पर्धा मात्र यशस्वीरित्या इथे पार पाडली आहे। तर आपण पुन्हा एकदा जर कोणाचा सन्मान राहिला असेल तर मी खऱ्या अर्थानं या सर्व आयोजन कमिटीच्या वतीनं मी दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी त्यानंतर आमचे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आदरणीय गोरी काका साहेबांचा इथे सन्मान केला जाईल। खऱ्या अर्थानं सिनियर आहेत आणि या चारही संघाचे खेळाडू आपण समोर यायचा। सर्व बक्षीस वितरण सोहळ्यापूर्वी मात्र मी प्रत्येक संघांना विनंती करेन। लागोटणे त्यानंतर जिते हमरापूर कोपर संघाला मी विनंती करतो पण सर्वांनी आमच्या मंचासमोर यायचं आहे। आता थोड्याच वेळानंतर आपण बक्षीस वितरण सोहळ्याकडे वळणार आहोत। सर्व खेळाडूंना मी विनंती करतोय सर्व संघाचे या समोर आपण चला सर्व खेळाडू या। आपण मी हमरापूर कोपर नागोटणे जिते सर्व संघाच्या खेळाडूंना विनंती करतो आपण समोर यायचं आहे। चला आपण वळूया आता बक्षीस वितरण सोहळ्याकडे। खऱ्या अर्थानं या स्पर्धेचं 6वं वर्ष मी खास करून पेन कोलीवाडा संघाचा इथे उल्लेख करील कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये भरपूर गंभीर परिस्थिती संपूर्ण जगावरती आली होती आणि अशा काळामध्ये मात्र उपासमारीची वेळ अनेक गरजवंतांवरती आणि गरीब लोकांवरती आली होती आणि या कोरोनाच्या काळामध्ये मात्र या अनिकेत 11 पेन कोलीवाड्याच्या वतीनं मात्र मोफत अन्नधान्य आणि गोर गरीब लोकांना मात्र गरजू वस्तूंचं वाटप देखील करण्यात आलं। एकदा जोरदार टाळ्यामध्ये अनिकेत पेन कोलीवाडा संघासाठी क्रिकेट सोबत सामाजिक कार्याची भान मात्र याने जपली आणि एक मोठा आदर्श मात्र या टेनिस क्रिकेट विश्वाला त्याने दिलाय। तर आपण जाऊया आता पुन्हा एकदा वैयक्तिक पारितोषिकाकडे। खऱ्या अर्थानं या शेवटच्या फायनल मॅच मध्ये ज्या खेळाडूनं मात्र आपल्या संघाला चॅम्पियन बनण्यासाठी उल्लेखनीय कामगिरी केली आहे मी हे पारितोषिक खऱ्या अर्थानं मॅन ऑफ द मॅच हे पारितोषिक देण्यासाठी मी इथे विनंती करतोय। बांधकाम सभापती आदरणीय राजेंद्र म्हात्रे साहेबांना विनंती करतो आपण याबा समोर आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या शुभ हस्ते शेवटच्या सामन्यामध्ये 8 चेंडूमध्ये 28 धावांची विस्फोटक इनिंग साकारणा जिशान ठरला मॅन ऑफ द मॅच चा मान करीत जोरदार टाळ्या मागे टाकलं आणि त्या सामन्यामध्ये हा खेळाडू मात्र मॅन ऑफ द मॅच चा मान करीत ठरलाय। बांधकाम सभापती आदरणीय राजा म्हात्रे साहेबांचे शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जातो। खऱ्या अर्थानं नगरसेविका ट्रॉफीचे यशस्वी दमदार आयोजक आदरणीय राजादा म्हात्रे साहेबांचे शुभ हस्ते हा पारितोषिक इथे दिला जातोय। आणि नंतर आपण पुन्हा एकदा वैयक्तिक पारितोषिकाकडे बोलूया। या स्पर्धेसाठी बेस्ट बॉलर बेस्ट बॉलर हा पुरस्कार खऱ्या अर्थानं 32 संघांमधून एक असा खेळाडू त्यानं मात्र खूप चांगली गोलंदाजी केली आहे आणि या स्पर्धेमध्ये आपली छाप सोडली आहे। हे पारितोषिक देण्यासाठी मी इथे विनंती करतोय सन्माननीय हितेशी पाटील आमचे युवा नेतृत्व आदरणीय हितेशी पाटील विनंती करतो आपण यावं पुढं। बेस्ट बॉलर साठी मात्र ब्रँडेड शूज आणि ही ट्रॉफी आहे आणि हे पारितोषिक जातंय ज्या खेळाडूनं मात्र फक्त 4 सामने हा संघ खेळला आणि 8 विकेट घेतले तो नरेंद्र भाई यांच्या संघामधला मंदार दाडवे ठरला। मात्र या स्पर्धेमध्ये उत्कृष्ट गोलंदाज म्हणून झाली आहे। खूप चांगला खेळाडू आहे नवोदित हा खेळाडू मात्र यंगस्टर आहे या टीमचा आणि या खेळाडूला मात्र मॅन बेस्ट बॉलर ऑफ द टूर्नामेंट हा पुरस्कार मिळतो। एकदा जोरदार टाळ्या होत्या मंदार धाडवेसाठी। अमरापूर संघाचा हा अपकमिंग